Now let us move to the next question. Question 2b. What are free fall? Number 2, acceleration. Acceleration due to gravity. Number 3, escape velocity. Number 4, centripetal force. So we have to give definitions to all these four terms which are given here. त्यातली पहिली टर्म आहे free fall. Free fall is whenever an object moves under the influence of force of gravity alone, it is called the state of free fall. तर जेव्हा एखादा ऑब्जेक्ट हा ओनली अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो तेव्हा त्या परिस्थितीला फ्री फॉल असं म्हणतात. आता एखादा ऍपल आहे, तो झाडाच्या फांदीवरून तुटून खाली पडतोय, तर फांदीपासून डिटॅच झाल्याच्या नंतर त्यावरती कोणते कोणते फोर्सेस ऍक्ट होत असतील, तर आपण पाहिलं तर फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस ऍक्ट होतं, किंवा कारण दुसरे काही कॉन्टॅक्ट त्याच्याशी डायरेक्ट नाहीये कुठलाच, फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस त्याच्यावरती ऍक्ट होतोय. त्यामुळे ह्या स्टेटला आपण फ्री फॉल असं म्हणू शकतो. बरोबर. आता इथं दाखवल्याप्रमाणे तुटल्याबरोबर हा ऍपल जो आहे तो स्लोली मूव्ह करतो. एका सेकंदामध्ये एवढंच डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, पुढच्या एका सेकंदामध्ये एवढं केलं, थर्ड सेकंडमध्ये एवढं केलं, फोर्थ सेकंडमध्ये जास्त केलं, फिफ्थ सेकंडमध्ये आणखी जास्त केलं, आणि सिक्स सेकंडमध्ये खूप जास्त डिस्टन्स ट्रॅव्हल केलं. म्हणजे त्याची स्पीड वाढत जाते, म्हणजे त्याला ऍक्सेलरेशन आहे. बरोबर. तर फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या इन्फ्लुएन्स मध्ये जेव्हा पडतो तेव्हा त्याला फ्री फॉल म्हणतात. आणि फ्री फॉल मध्ये किती ऍक्सेलरेशन असतं त्या ऑब्जेक्ट वरती? ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, स्मॉल जी इतकं ऍक्सेलरेशन असतं, 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर आता इथं जर आपण थोडं डिटेलमध्ये पाहिलं तर थिओरिटिकली ह्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स सोडून दुसरे पण एक छोटे छोटे दोन फोर्सेस ऍक्ट होत असतात. एक तर आहे एअरचे मॉलिक्युल्स जे प्रेझेंट आहेत इथं. एअरमध्ये मॉलिक्युल्स असतात गॅसेसचे, त्या मॉलिक्युल्सचं अपोजिशन असतं ह्या ऑब्जेक्टला खाली पडण्यापासून. त्या मॉलिक्युल्स सोबत ह्या ऑब्जेक्टचं फ्रिक्शन होतं, त्यामुळे तो फ्रिक्शनल फोर्स आहे, अँड इट इज अपोजिट टू द ग्रॅव्हिटेशनल फोर्स, राईट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एअर ही एक फ्लुइड आहे. फ्लुइड म्हणजे प्रवाही पदार्थ. तर ह्या फ्लुइड मध्ये जर एखादा ऑब्जेक्ट वरून पडला तर फ्लुइड ऑलवेज एक्झर्ट्स अपोजिट फोर्स ऑन दॅट ऑब्जेक्ट. जसं पाणी वरती कोणत्याही ऑब्जेक्टला ढकलतं, तसं एअर सुद्धा थोड्या प्रमाणात कोणत्याही ऑब्जेक्टला वरती ढकलत असते, आणि त्या फोर्सला काय म्हणतात? बुओयन्सी फोर्स. तर बुओयन्सी फोर्स ही इथं एक निग्लिजिबल प्रमाणामध्ये असेल, खूप कमी असेल ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या तुलनेत. आणि फ्रिक्शनल फोर्स जो एअर मॉलिक्युल्सचा आहे तोही छोटासा निग्लिजिबल आहे, खूप बारीक आहे, आपल्या लक्षात पण येत नाही, पण तो प्रेझेंट आहे. तर ट्रू फ्री फॉल कधी होईल? ट्रू फ्री फॉल थिओरिटिकली परफेक्ट फ्री फॉल तेव्हाच होईल जेव्हा इथं एअर नसेल, व्हॅक्युम असेल तेव्हा. एअर नसली तर बुओयन्सी फोर्स पण असणार नाही आणि फ्रिक्शन पण असणार नाही, राईट. बुओयन्सी फोर्स, आता फ्री फॉल आपण पाहिलं की फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्यावरती ऍक्ट होत असला पाहिजे. मग ह्या पण केसेस ज्या आहेत त्याला प्रोजेक्टाईल मोशन असं म्हणतात. हा जो पाथ, पॅराबोलिक पाथ मध्ये जेव्हा एखादा ऑब्जेक्ट मूव्ह करतो, असा आपण फेकलेली एखादी वस्तू अशी वर जाते आणि पुढे जाऊन ती खाली येते, त्याला प्रोजेक्टाईल मोशन म्हणतात. तर प्रोजेक्टाईल्सचे हे प्रकार आहेत. जर आपण एखादा स्टोन नुसता सोडून जरी दिला, दॅट इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ प्रोजेक्टाईल. हे पण एक्झाम्पल ऑफ प्रोजेक्टाईल आहे, हे पण एक्झाम्पल ऑफ प्रोजेक्टाईल आहे. या तिन्ही स्टेट्स मध्ये फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्यावरती ऍक्ट होते. इथे तर आपल्याला कळतंय की हातामधून सुटल्याबरोबर हा बॉल जस्ट खाली येतोय, सुटल्याच्या नंतर यावरती कोणता फोर्स ऍक्ट होतोय? फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जोपर्यंत हातात होता तोपर्यंत हाताचा फोर्स होता, हाताने त्याला पकडलेलं होतं, तो फोर्स होता. हातातून सुटला तर फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट होतोय, आणि त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे निर्माण होणारं ऍक्सलरेशन, सुरुवातीच्या एका सेकंदात एवढीच मोमेंट झाली, नंतर जास्ती झाली, तिसऱ्या सेकंदामध्ये आणखी जास्त मोमेंट झाली, म्हणजे प्रत्येक सेकंदामध्ये त्याची स्पीड वाढत चालली आहे. आणि चेंज इन स्पीड or change in velocity is nothing but acceleration. तीच गोष्ट इथे पण होतीये. पण इथे काय होते, तर हातातून सुटल्याच्या नंतर ह्याच्यावरती ऍक्सेलरेशन ह्या बॉलवरती ऍक्ट होते, आणि ते डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये ऍक्ट होते. तर ह्याला ऍक्च्युअली आपण काय म्हणतो? रिटार्डेशन. इट इज नथिंग बट निगेटिव्ह ऍक्सेलरेशन. याची व्हेलॉसिटी त्यामुळे कमी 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 होत गेली इथं, आणि एका हायेस्ट पॉइंटला रीच झाल्याच्या नंतर
ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावरती आणखी ऍक्ट होतच आहे खालच्या डायरेक्शन मध्येच, त्यामुळे तो तिथून खाली पडायला सुरुवात होतो. आता जेव्हा खाली पडायला सुरुवात होईल तेव्हा त्याच्या व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज झाली, त्याच्या मोशनची डायरेक्शन चेंज झाली. मोशनची डायरेक्शन ही ऍक्सेलरेशनच्या डायरेक्शन मध्येच आली, त्यामुळे व्हेलॉसिटी काय होत जाईल, वाढत जाईल. त्यामुळे व्हेलॉसिटी वाढत जाते. सो इन दिस पार्ट acceleration as well as motion are in the same direction. In this part acceleration is in the downward direction and motion is in upward direction. त्यामुळे velocity कमी होत जाणार आहे. म्हणजे ह्या पार्ट मध्ये जे acceleration ऍक्ट होईल ते किती असेल, -g. निगेटिव्ह acceleration, त्याला रिटार्डेशन म्हणतो आपण. velocity कमी कमी होत जाईल. आणि ह्या पार्ट मध्ये जे acceleration असेल ते किती असेल, +g. त्याला आपण acceleration म्हणतो, बरोबर. पण दोन्ही पार्ट्स मध्ये त्याच्यावरती फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच ऍक्ट होतोय. जेव्हापर्यंत ह्या माणसाच्या हातामध्ये हा बॉल होता तोपर्यंत त्याच्या हाताचा फोर्स त्याला लागत होता. पण जेव्हा हातापासून हा बॉल डिटॅच झाला त्याच्यानंतर त्याच्यावरती फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्सच ऍक्ट होतो. आपण एअरचा फोर्सेस निग्लेक्ट करतो, फ्रिक्शन आणि बॉयन्सी फोर्स निग्लेक्ट करतो. तर मोठा फोर्स कोणता ऍक्ट होतो त्याच्यावरती, फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणून ही स्टेट ऑफ फ्री फॉलच आहे आणि ही सुद्धा स्टेट ऑफ फ्री फॉलच आहे, सेमच आहेत. ही तिन्ही पण सेम आहेत, हे दोन्ही पण सेमच आहे. तर इथं पण तसंच आहे. इथं सुरुवातीचा जो हाफ आहे तिथं ऍक्सेलरेशन कसं घ्यावं लागेल आपल्याला, -g. वेलोसिटी कमी कमी होत गेली. आणि सेकंड हाफ मध्ये ऍक्सेलरेशन कसं घ्यावं लागेल, +g. वेलोसिटी वाढत वाढत गेली. जर आपण बुयन्सी फोर्स बद्दल थोडं बघितलं तर बुयन्सी फोर्स इज एक्झर्टेड बाय एनी फ्लुइड. वॉटर इज ऑल्सो फ्लुइड. फ्लुइड म्हणजे प्रवाही पदार्थ जे फ्लो होतात. तर वॉटरमध्ये जेव्हा एखादा ऑब्जेक्ट आपण इमर्स करतो तेव्हा वॉटर त्याला वरती ढकलण्याचा प्रयत्न करतो. जो फोर्स वॉटर त्यावरती एक्झर्ट करत असतं त्या फोर्सला बुयन्सी फोर्स म्हणतात किंवा बुयंट फोर्स असं म्हणतात. त्याच प्रकारे एअर सुद्धा एक फ्लुइड आहे, त्याच्यामध्ये खूप सारे मॉलिक्युल्स आहेत एअरचे. थोडंसं एक्झॅगरेटेड व्हर्जन आहे मॉलिक्युल्सचं दिसण्यासाठी. तर हा बॉल किंवा ऑब्जेक्ट जेव्हा मूव्ह करत असेल एअरमध्ये, असं पडत असेल समजा वरून खाली, तर हे एअर मॉलिक्युल्स त्याच्यावरती अपवर्ड फोर्स एक्झर्ट करतील, जस्ट लाईक वॉटर मॉलिक्युल्स. आणि त्याच फोर्सला आपण बुयन्सी फोर्स इन एअर असं म्हणूया. आणि त्याचबरोबर काय असेल, एअर मॉलिक्युल्सचं या ऑब्जेक्ट सोबत फ्रिक्शन होईल, घर्षण होईल. तो पण ऑपोजिशन त्याला असेल तिथे. सो दिस इज ऑल अबाउट फ्री फॉल अँड फोर्सेस प्रेझेंट इन द मोशन इन एअर. ते पण आपण थोडंसं बघितलं. पण एवढं तुम्हाला जर क्वेश्चन आला तर फक्त डेफिनेशन्स लिहावे लागेल. आपण फक्त कॉन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी बाकीच्या गोष्टी बघतोय. ट्रू फ्री फॉल किंवा परफेक्ट फ्री फॉल तेव्हाच होईल जेव्हा व्हॅक्यूम असेल, एअर नसेल, बरोबर. Whenever an object moves under the influence of gravity alone, it is called the state of free fall. That is the definition. Next जी टर्म आहे ती acceleration due to gravity small g आहे. Acceleration due to gravity small g हे acceleration आहे. According to Newton's second law of motion, force produces acceleration in any object. आणि त्या लॉ पासून आपल्याला एक फॉर्म्युला मिळतो, F is equal to ma. In case of Earth gravitational force, we write it as F is equal to mg, that is weight. The acceleration produced by gravitational force of Earth is called as acceleration due to gravity. आणि जे स्मॉल जी आहे त्याचं युनिट काय असणार, मीटर पर सेकंड स्क्वेअर. डायमेन्शन्स आपल्याला माहिती असले पाहिजेत. मीटरचं L1 आलं आणि पर सेकंड स्क्वेअर आहे म्हणजे T-2. याच्यामध्ये मास नाही आहे कुठेच, हे मीटर म्हणजे केजी नाही आहे युनिटमध्ये. तर m चा पॉवर काय येईल, 0 येईल. मास, लेंथ अँड टाइमच्या फॉर्म मध्ये आपण डायमेन्शन्स रिप्रेझेंट करतो. So its dimensions will be m0 L1 T-2 and its unit is meter per second square, right? तर ह्याचं युनिट मीटर पर सेकंड स्क्वेअर ॲक्सेलरेशनचं कसं येत असेल, लेट अस जस्ट ट्राय टू फाइंड आउट. नाउ ऑब्झर्व दिस situation. A person has released a stone from his hand and it is falling down. जर हे तर आपण ऑब्झर्व केलं तर फर्स्ट सेकंडमध्ये त्या स्टोनची व्हेलॉसिटी एक्झॅक्टली ॲट दी start of its motion is 0 meter per second. At 0 seconds the velocity is 0 meter per second. After first second is completed, its velocity has become 10 meter per second. बरोबर.
त्याच्यानंतर जेव्हा दुसरा सेकंद पूर्ण होतो तेव्हा त्याची वेलोसिटी 20 मीटर पर सेकंद झाली आहे. आणि असं प्रत्येक सेकंदामध्ये वेलोसिटी 10 मीटर पर सेकंदने वाढत गेलेली आहे. आणि ॲट द टाईम ऑफ रिचिंग द ग्राउंड इट्स वेलोसिटी हॅज बिकम 50 मीटर पर सेकंड विच इज मॅक्सिमम, राईट. म्हणजे हातातून रिलीज झाल्याबरोबर तो अतिशय स्लोली मूव्ह झालेला आहे आणि ग्राउंडवरती पडत असताना खूप फास्टली मूव्ह होत आहे. मॅक्झिमम वेलोसिटी होती त्याची. म्हणजे प्रत्येक सेकंदामध्ये 10 मीटर पर सेकंडचा चेंज इन वेलोसिटी होतो आहे. ॲक्सेलरेशनची डेफिनेशनच आहे चेंज इन वेलोसिटी पर युनिट टाईम. आता इथे 10 मीटर पर सेकंडचा चेंज आहे पर सेकंड, म्हणजे ॲक्सेलरेशन इज गोइंग टू बी 10 मीटर per second. That means 10 meter per second square. So that's how its unit is meter per second square. And on Earth, approximately the same situation is true. 10 meter per second चा चेंज होतो. जर आपण ॲक्युरेटली पाहिलं तर 9.8 meter per second square is the acceleration. Approximately or practically speaking, we take it as 10. 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर ही त्याची थेरोटिकल ॲक्युरेट व्हॅल्यू आहे. पण 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअरसुद्धा हे अर्थच्या सगळ्या प्लेसेसवरती तेवढीच नाही आहे, ती थोड्याफार प्रमाणामध्ये व्हॅरी होते. जर आपण पोलवरती गेलो तर ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू 9.87 मीटर पर सेकंड स्क्वेअर असेल आणि इक्वेटरवरती आलो तर 9.78 अशी असेल मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे इक्वेटरवरती ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू कमी आहे आणि पोलवरती त्याची व्हॅल्यू जास्त आहे. सो दिस इज ऑल अबाउट ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. नाव लेट अस मूव्ह टू द नेक्स्ट टर्म विच इज एस्केप वेलोसिटी. एस्केप वेलोसिटी याच्या नावातच याची डेफिनेशन आहे. बघा काय आहे. इट इज द मिनिमम वेलोसिटी गिवन टू अन ऑब्जेक्ट सो दॅट इट एस्केप्स द ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स ऑफ द अर्थ. म्हणजे अशी मिनिमम वेलोसिटी जी एखाद्या ऑब्जेक्टला द्यावी लागेल ज्यामुळे तो ऑब्जेक्ट कायमचा अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्समधून एस्केप होईल, म्हणजे बाहेर निघून जाईल. सो डेफिनेशन इज प्रिटी मच क्लिअर. इट इज द मिनिमम वेलोसिटी गिवन टू एन ऑब्जेक्ट सो दॅट इट एस्केप्स द ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स ऑफ अर्थ. याचा जो फॉर्म्युला आहे व्ही एस्केप इज इक्वल टू √2gm अपॉन r. √2 कॅपिटल G कॅपिटल M अपॉन R. याच्यामध्ये 3 टर्म्स G, M आणि R ह्या काय असतील. कॅपिटल G ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट असेल, कॅपिटल M मास ऑफ अर्थ असेल आणि R जे आहे ते डिस्टन्स ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम द सेंटर ऑफ अर्थ असेल. तर मग सांगितल्याप्रमाणे एस्केप वेलोसिटीचा फॉर्म्युला दाखवला आहे. VE इज इक्वल टू √2gm/r. आणि त्याच्यातल्या ज्या टर्म्स आहेत त्या सांगितल्यात कोणत्या आहेत. कॅपिटल G न्यूटन्स युनिव्हर्सल कॉन्स्टंट ऑफ ग्रॅव्हिटी, कॅपिटल M मास ऑफ द प्लॅनेट अँड R रेडियस ऑफ द प्लॅनेट. हा फॉर्म्युला डिराईव्ह करण्यासाठी आपण एक कॉन्सेप्ट वापरतो. कोणती? कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीचा लॉ आपण वापरतो. कोणताही ऑब्जेक्ट जर अर्थच्या सरफेसवरती ठेवलेला असेल देन इट इज बाउंडेड टू अर्थ with the gravitational potential energy. Gravitational potential energy चा फॉर्म्युला असतो GMM अपॉन R, जो इथे दाखवला आहे बघा. कॅपिटल G कॅपिटल M इंटू स्मॉल m डिवायडेड बाय R. ही ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी आहे विथ विच दॅट ऑब्जेक्ट इज बाउंडेड टू दी अर्थ. त्याला बाइंडिंग एनर्जी पण म्हणतात. तर तेवढीच जर एनर्जी आपण त्याला बाहेरून सप्लाय केली इन द फॉर्म ऑफ कायनेटिक एनर्जी तर तो ऑब्जेक्ट अर्थच्या ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्समधून कायमचा एस्केप होईल. दॅट्स वाय इथे आपण ½ mv² इज इक्वल टू GMM अपॉन R असं लिहिलं आहे. तर हे जे v² आहे ½ mv² मधलं दॅट v इज नथिंग बट एस्केप वेलोसिटी. त्या vची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. मग फक्त हे 2 जे आहे इकडं घेऊन जावं लागेल राईट हँड साईडला. स्मॉल m विल बी कॅन्सल्ड. So V escape will become equal to √2gm upon R. यातल्या तिन्ही टर्म्स
अर्थसाठी ह्या कॉन्स्टंट आहेत आणि नोन आहेत, बरोबर. कॅपिटल जीची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 6.67 इंटू 10⁻11 न्यूटन मीटर स्क्वेअर पर kg स्क्वेअर. कॅपिटल एमची व्हॅल्यू मास ऑफ अर्थ that is known, it is nearly 6 into 10⁻24 kgs. Then radius of the earth, that is also known, it is nearly 6,400 kilometers, right? So as long as the object is kept on the surface of the earth, we can keep all these values in this formula and we can calculate VSK for earth. ते किती येईल तर कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर कळेल की व्ही एस्केप इज इक्वल टू 11.2 किलोमीटर्स पर सेकंड. हे वर व्हॅल्यू जी दाखवलेली आहे. याचा अर्थ काय तर एखाद्या ऑब्जेक्टला जर आपण अर्थवरून 11.2 किलोमीटर पर सेकंड इतक्या व्हेलॉसिटीने वर फेकलं, देन इट विल नेव्हर रिटर्न बॅक टू अर्थ, राईट. इट विल एस्केप द ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्स ऑफ द अर्थ. सो दिस इज ऑल अबाउट एस्केप व्हेलॉसिटी. Now let us move to the next term. पण ह्यामध्ये जर आपल्याला समजा नुसती डेफिनेशन विचारली, then we will just have to write the definition and it is better to write its formula downside even if it is not asked, right? So we'll just write it is the minimum velocity given to an object so that it escapes the gravitational influence of the earth, and just V escape is equal to under root 2 gm by r is its mathematical expression. All right. So next one is centripetal force, right? Centripetal force, then again in its name, its definition is there. Centripetal ह्याचा अर्थ असा होतो टुवर्ड्स द सेंटर. टुवर्ड्स द सेंटर असलेला फोर्स म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स. 12th स्टँडर्डमध्ये जो पहिलाच चॅप्टर आहे फिजिक्सचा तो सर्क्युलर मोशन आहे. सर्क्युलर मोशनमध्ये कोणताही ऑब्जेक्ट जेव्हा सर्कलमध्ये फिरतो, एखाद्या गोल जर फिरत असेल तर त्याला सर्क्युलर मोशन म्हणतात. आणि सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी एक नेसेसरी फोर्स विच इज रिक्वायर्ड इज सेंट्रिपेटल फोर्स. सेंट्रिपेटल फोर्स जर नसेल तर सर्क्युलर मोशन होऊ शकत नाही. तर सेंट्रिपेटलचा अर्थ टुवर्ड्स द सेंटर. त्या ऑब्जेक्टवरती एक फोर्स ॲक्ट होत असतो, त्या सर्कलच्या सेंटरकडे डायरेक्टेड फोर्स असतो तो. त्याची डेफिनेशन बघू आपण. वेन एन ऑब्जेक्ट परफॉर्म्स सर्क्युलर मोशन, अ फोर्स ॲक्टिंग ऑन इट अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल इज कॉल्ड सेंट्रिपेटल फोर्स. आता इथं अर्थच्या भोवती मून फिरतोय सर्कलमध्ये. अप्रॉक्सिमेटली आपण त्याच्या मोशनला सर्कल कन्सिडर करू तर त्याची व्हेलॉसिटी तर त्या सर्कलला टँजेन्शियल असेल, बरोबर. आणि जो सेंट्रिपेटल फोर्स जो विचारलेला आहे तो इट इज टुवर्ड्स द सेंटर अँड अलॉंग द रेडियस ऑफ दॅट सर्कल, राईट. सो ॲज पर द डेफिनेशन, when an object performs circular motion, a force acting on it along the radius and towards the center is called as centripetal force. आता ह्या केसमध्ये necessary centripetal force required for circular motion is provided by the gravitational force of attraction between earth and moon. आता वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा वेगवेगळ्या सिनेरिओजमध्ये सर्क्युलर मोशन होत असते तेव्हा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सेंट्रिपेटल फोर्स आपल्याला मिळत असतो. या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या स्वरूपामध्ये मिळतोय, बरोबर. आणखी आपण जर ह्याचे एक्झाम्पल्स बघितले तर ॲटमच्या मध्ये न्यूक्लियसच्या भोवती इलेक्ट्रॉन सर्क्युलर मोशन करत असतो, सर्कलमध्ये फिरत असतो. तर त्या इलेक्ट्रॉनवरती पण सेंट्रिपेटल फोर्स ॲक्ट होत असला पाहिजे. तर तिथं सेंट्रिपेटल फोर्स कोण प्रोव्हाइड करतं? सो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन पॉझिटिव्ह न्यूक्लियस अँड निगेटिव्ह इलेक्ट्रॉन प्रोव्हाइड्स नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स. झेड ई इतका चार्ज न्यूक्लियसवरती आहे. झेड म्हणजे ॲटॉमिक नंबर आहे त्या एलिमेंटचा, तेवढे नंबर ऑफ प्रोटॉन्स असतील इंटू मल्टिप्लाइड बाय ई इतका टोटल चार्ज झाला. आणि इलेक्ट्रॉनवरचा चार्ज ई, एका इलेक्ट्रॉनवरचा चार्ज ई असेल. तर हे चार्जेस दाखवलेत आणि डिस्टन्स जे आहे त्याचं ते आर आहे, राईट. सो एफ दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स विच इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल अँड इट इज अलॉंग द रेडियस. असंच एक्झाम्पल एक आहे. जर आपण एखाद्या बकेटमध्ये पाणी घेतलं, वॉटर घेतलं आणि त्याला सर्कलमध्ये फिरवलं, सो देन वॉटर विल परफॉर्म सर्क्युलर मोशन and the water will not spoil out. Why?
बिकॉज आता इथे विचारलेलं नाही आहे, पण तेव्हा ट्रक खाली का पडत नाही? त्याच्यावरती सेंट्रिपिटल फोर्स पण ॲक्ट होत असेल, ग्रॅव्हिटी पण ॲक्ट होत असेल. तर सेंट्रिपिटल फोर्स इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल, आणि त्यालाच बॅलन्स करणारा एक सेंट्रिफ्युगल फोर्स विच इज अवे फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल, त्याच ऑब्जेक्टवरती ॲक्ट होतो सेंट्रिफ्युगल फोर्स. हे दोन्ही एकमेकांना बॅलन्स करतात, आणि त्यामुळे वॉटर विल नॉट स्पिल आउट ऑफ दॅट बकेट. सो दिस इज वन अनदर एक्झाम्पल ऑफ सेंट्रिपिटल फोर्स. आता आपल्याला तर फक्त सेंट्रिपिटल फोर्सच विचारलेला आहे, आणि तेवढीच डेफिनेशन आपल्याला लिहायची आहे. पण त्याच्यासोबतच एक दुसरा पण त्याचं जे रिॲक्शन असते सेंट्रिपिटल फोर्सची, सेंट्रिफ्युगल, ती पण मी तुम्हाला सांगितली. आणि नेक्स्ट एक खूप महत्त्वाचं एक्झाम्पल आहे. जर एखादं व्हेकल रोडवरती टर्न घेत असेल दाखवल्याप्रमाणे, तर ते टर्नचा जो पार्ट आहे दॅट इज अ पार्ट ऑफ सर्कल, राईट. त्यामुळं तो टर्न घेत असताना एका ठराविक रेडियसच्या सर्कलच्या अलॉंग तो घुमतोय, फिरतोय. तर फिरत असताना त्याच्यावरती सेंट्रिपिटल फोर्स ॲक्ट होईल त्या व्हेकलवरती. म्हणजेच सेंट्रिपिटल फोर्स जर ॲक्ट झाला तरच तिथे सर्क्युलर मोशन परफॉर्म होईल. जर सेंट्रिपिटल फोर्स नसेल तर देर इज अ चान्स दॅट दॅट व्हेकल विल स्किड आउट ऑफ द सर्कल. हे स्लिप होईल आणि बाहेरच्या बाजूला फेकलं जाईल. असं बऱ्याचदा आपण अनुभवतो सुद्धा की जर फ्रिक्शन नसेल बरोबर, जर स्मूथ रोड खूप स्मूथ असेल तर व्हेकल स्लिप होऊन बाहेरच्या दिशेमध्ये फेकलं जातं. ते का होतं? तर कारण फ्रिक्शन नव्हतं त्या रोडला. म्हणजे नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स रिक्वायर्ड फॉर सर्क्युलर मोशन इज हेअर प्रोव्हाइडेड बाय फ्रिक्शन. इथे फ्रिक्शन आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करते. ते बाहेर का फेकलं जातं? बाहेर त्यामुळेच फेकलं जातं कारण सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला मिळाला नाही, आणि सेंट्रिफ्युगल फोर्स तर ॲक्ट होतो. सर्कलमध्ये फिरायला चालू झालं की सेंट्रिफ्युगल फोर्स ॲक्ट होतो. So centrifugal force is a result of circular motion and centripetal force is the cause of circular motion. तो रिक्वायर्ड आहे सर्क्युलर मोशन होण्यासाठी, बरोबर. तर खूप सर्कलमध्ये जर फिरायला लागला तर सेंट्रिफ्युगल फोर्स ॲक्ट व्हायला चालू होतो, आणि रिक्वायर्ड फ्रिक्शन जर रिक्वायर्ड अमाऊंटमध्ये नसेल, कमी असेल फ्रिक्शन त्या टायर आणि रोडच्या मध्ये, तर सेंट्रिपिटल फोर्स तुम्हाला मिळणार नाही, आणि त्यामुळे सेंट्रिफ्युगलची व्हॅल्यू खूप वाढेल आणि ते बाहेर फेकलं जाईल मग, right. So there is this balancing between centripetal and centrifugal, right. So there must be enough friction between tires and road, right. That's why tires of a vehicle are made rough such that there is a maximum friction between tires and road. So this is all about centripetal force. Now we will just move to the next question.